कबनूर ग्रामपंचायत येथे आज दिनांक 31 रोजी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचं पूजन गावातील सामाजिक कार्यकर्त्या कल्पना निगणुरे यांच्या हस्ते झालं व श्रीफळ सौ संयोगिता पवार यांच्या हस्ते वाढवण्यात आलं। यावेळी प्रमुख उपस्थिती सरपंच सौ सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामपंचायत सदस्य मधुकर मनेरे, समीर जमादार, सौ शोभा पवार, अर्चना पाटील, सुनीता अडके, रोहिणी स्वामी, ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे व गावातील नागरिक, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते। तसेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त महिला सन्मान पुरस्कार गावातील सामाजिक कार्यकर्त्या सौ कल्पना बसगोंडा निगणुरे व सौ संयोगिता सचिन पवार यांना देण्यात आला। सदर पुरस्काराचं स्वरूप शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र व मानधन देऊन ग्रामपंचायतीमार्फत सन्मान करण्यात आला। मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदूलाल फकीर।